नमस्कार मंडळी, मी वेदांत सुधीर शिर्के. आज आपण शिर्केज ब्रांचकडे आलो आहे, पण ती अजून ओपन झाली नाही आहे. ती बरोबर 25 मेला ओपन होणार आहे. त्यामुळे आपल्या फॅमिलीला घेऊन नक्की या. मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देईलच तुम्हाला, त्या ॲड्रेसवर या प्लीज, अशी आमची विनंती. आणि आता मी तुम्हाला शिर्केज मेसेजचं काम कुठंपर्यंत आले आणि ते पाहणार आहोत आपण. आणि एवढी मोठी ब्रँच कुणी उभी केली आणि त्यांच्या तोंडून 1-2 शब्द ऐकणार आहोत, चांगले शब्द ऐकणार आहोत. चला तर पाहूया ती कुणी उभी केली आणि काम कुठंपर्यंत आलं आहे. चला तर. हे पहा, शिर्केज मिसळची कामं कशी चालू आहेत. नमस्कार सर. नमस्ते सर, तुम्हाला शिर्केज मिसळचा ब्रँच उभारतानाचा अनुभव कसा वाटतो? थोडी एक्साइटमेंट आहे, थोडी ओढ लागलेली आहे, परंतु आता काही गोष्टी अशा आहेत की ज्या झाल्यानंतरच आपल्याला त्याचा अनुभव मिळेल. पण एकच आहे की मला हा अनुभव उभारतानाचा चांगला आहे आणि असं वाटतं की कधी एकदा चालू करतो आहे, लोकांपर्यंत त्याची चव देतो आहे. त्यामुळं इथून पुढे थोडी ओढ लागलेली आहे. ती ओढ आम्ही थोड्या दिवसातच काम कंप्लीट करून शिर्केज मिसळ येतच आहे. ओके सर, ओके. सर, रोड बंद असून पत्र बंद असून तुम्ही एवढी मोठी ब्रांच कशी उभी करू शकता? तुम्हाला बोलायचं की पत्र म्हणजे इथला रोड बंद असताना जे धाडस केलं ते धाडस ते म्हणजे असं की माझे मित्र नवनाथ शेठ येवले यांच्या मार्गदर्शनाखालीच आता हे आपण हे काम करतो आहे शिर्केज मिसळचं. तर त्यांचा जो अनुभव आणि बाकीच्या गोष्टी सर्व मिळूनच आपण त्या एवढं मोठं धाडस रोड बंद असताना पण आपण करतो आहे. आणि ते मला 100% पूर्ण खात्री आहे की या सुखसागर नगरच्या या एरियामध्ये आपण नक्कीच शिर्केज मिसळ हा ब्रँड चांगल्या पद्धतीने उभा करून दाखवू. ओके सर, थँक्यू, धन्यवाद. आज आपल्याला सरांनी खूप छान शब्द सांगितले आणि आपले डोळे उघडले की माणसाच्या अंगात हिंमत आणि जीत एवढाच 2 शब्द असले की माणूस कुठे पण जाऊ शकतो, कुठे पण पोहोचू शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला छान वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त लोकांना पण शेअर करा. आणि मित्रांनो, तुमचा मंडळी तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू, अशी मी देवाला प्रार्थना करतो. तोपर्यंत आता आपण दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटत आहोत.